पोलीस प्रशासनाचा निष्काळजीपणा आला चहाट्यावरती. आशाडॉकी चौक या ठिकाणी केलेलं मॉक ड्रिल झालं फेल. पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणा सहाट्यावरती आलाय. आशा टॉकीज चौक येथे मॉक ड्रिल फेल झालं. एसपी साहेबांच्या कारवाईच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. नगर शहरातील आशा टॉकीज चौकात घेण्यात आलेल्या दंगलीच्या मॉक ड्रिलमध्ये दंगल पथक नियंत्रणासह बहुतांश पोलीस ठाण्याचे पथके उशिरानं घटनास्थळी पोहोचले. हा प्रकार समोर आला. अग्निशामक दल रुग्णवाहिका वगळता सर्वच ठाण्याच्या पथकांना येण्यास उशीर झाल्यानं कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकालाच दंगल नियंत्रणात आणून मॉक ड्रिल पूर्ण करावं लागलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान मॉक ड्रिल घेण्यात आलं. कोतवाली पोलिसांकडून आशाडॉकी चौक या ठिकाणी दंगा सुरू झाल्याची माहिती तात्काळ नियंत्रण कक्षाला कळवण्यात आली. शहरातील तोफखाना भिंगार कॅम्प एमआयडीसी पोलिसांनाही सूचना करण्यात आली. शहर वाहतूक शाखा अग्निशामक दल रुग्णवाहिकेला कळवण्यात आलं. अग्निशामक दल रुग्णवाहिका काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर बऱ्याच वेळानं तोफखाना पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झालं. दंगलीचे मॉक ड्रिल जवळपास संपुष्टात आल्यानंतर भिंगार कॅम्प आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक हे घटनास्थळी दाखल झाले. यात केवळ एका अधिकारी आणि दोन कर्मचारी एवढेच घटनास्थळी पोहोचले. विशेष म्हणजे पोलीस मुख्यालयातील अतिरिक्त फौज फाटा दंगल नियंत्रण पथक वेळेवर घटनास्थळी दाखल न झाल्यानं मॉक ड्रिल फेल झाल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान या घडलेल्या प्रकारासंदर्भात माहिती देण्यात येईल असं पोलीस अधीक्षक मनोज पाटील म्हणाले. प्रतिनिधी निलेश आगरकर, न्यूज टुडे 24, अहमदनगर.